गुजरातात उबारिल्ल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीचो शिल्पकार अनिल राम सुतार हांच्यांनी काणकोणच्या श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळ जिवोत्तम मठाच्या वाठारात आशिल्ल्या 77 फूट उंच श्री रामदेवाच्या पुतळ्याचे शिल्पकाम केला. पुतळो लोकांक पर्तगाळी आकर्षित करता. स्वामीजींचं माझं दर्शन झालं आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या इथे अशी मूर्ती बनवायची आहे, तर तुम्ही ब्रॉन्झची मूर्त्या बनवतात आणि स्टॅच्यू युनिटी पण तुम्ही बनवलेला आहे, तर त्याशिवाय तुम्ही आमचं काम करा. मंदिरामध्ये मूर्ती असते आणि त्याच्यामध्ये आशीर्वाद देताना मूर्ती आहे, एका हातात धनुष आहे, अशी एक चांगली सुंदर मूर्ती असावी. आणि त्या दृष्टीने मग आम्ही ते मॉडेल बनवलं. त्यांनी मग आम्हाला काही सुचवलं की ऑर्नमेंट कसे असायला पाहिजे, काय काय त्यांना पाहिजे, ते परत आम्ही त्याला मॉडिफाय करून मग फायनली त्यांनी अप्रूव्ह केलं. आणि अप्रूव्ह झाल्यानंतर मग आम्ही त्याला 3D स्कॅनिंग करून CNC मशीनवर कम्प्युटराइज्ड पद्धतीने आम्ही त्याला मोठं केलं, एनलार्ज केलं 1:1 स्केलमध्ये. आणि मग त्याच्यावर जे इतके तुम्हाला डिझाईन दिसतात, ते कपड्यांवर डिझाईन दिसतात, ते सगळे एम्ब्रॉयडरीचे कशी डिझाईन असतात त्याला एक्झाम्पल धरून ते सगळे डिझाईन केले गेले आमच्याकडे. आणि मग त्याच्यावर POP लावून त्याला पूर्ण फिनिश केलं आणि त्याचे मग तुकडे करून त्याचे साचे काढले. आणि त्याच्यात मग त्याचं जे प्रोसेस असतं म्हणजे ब्रॉन्झ कास्टिंगचं, ते साच्यांमध्ये वॅक्सचं एक लेअर लावले जातो, त्याच्यामध्ये मग मोल्डिंग मटेरियल भरले जातं आणि मोल्ड तयार करून त्याला डिवॅक्सिंग फर्नेसवर ठेवतो आम्ही आणि त्याचं गरम करतो 750 डिग्रीपर्यंत. ते जेव्हा मेण वितळून जातं, जळून जातं, मग एक पोकळी तयार होते. त्याच्यामध्ये ब्रॉन्झ आम्ही 1100 डिग्री सेंटीग्रेड गरम करून त्याच्यामध्ये ओतकाम करतो आणि मग ते तोडतो आम्ही मोल्ड आणि त्यातून ब्रॉन्झचा पीस होतो. असे सगळे पीसेस जॉईन करून आम्ही हा पुतळा जोडला तिथे आमच्या दिल्लीकडे. आणि मग ते 10-10 फुटाचे तुकडे करून आम्ही ट्रकने इकडे पाठवले आणि ते जोडले गेले. मला खूप आनंद आहे की म्हणजे आमच्या हातातून हा पुतळा घडला. माझ्या वडिलांचं नाव आहे राम, माझं नाव अनिल राम आणि आमच्या हातून एवढं मोठं पुतळा घडणं, गोव्यामध्ये घडणं आमचं म्हणजे आम्ही सौभाग्य मानतो त्याला. आणि देवकृपेने आमच्याकडून हे काम झालं. आम्ही स्वामीजींचे खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे काम दिलं आणि आमच्या हातून हे झालं. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.